आज तुमचं प्रेम पाहून भरून आलंय। अनेक प्रश्न इथं आहेत, ते मार्गी लावण्यासाठी माझा भर असणार आहे। तुमचं प्रेम, तुमच्या शुभेच्छा पाहून माझ्यावरची जबाबदारी आणखीन वाढली आहे। येत्या 12 डिसेंबरला शरद पवार यांचा वाढदिवस होता। या निमित्तानं 1 ते 12 डिसेंबर पर्यंत विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवत आहोत। त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन करत अर्चना घारे परब यांनी उपस्थितांचे ऋण व्यक्त केलंय। तर सगळ्यांनी एवढ्या शुभेच्छा दिल्या, त्यामुळे मलाच कळत नाही की काय बोलायचं। इतकं सगळेजण भरभरून बोलले, सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या, त्यामुळे असं भरून आलंय आणि असं वाटतंय की एवढं शुभेच्छांचं ओझं कसं पेलवणार। आणि आता पुढे काम करण्याची जबाबदारी वाढली आहे आणि पुढचा प्रवास हा खूप खडतर आहे आणि याच्यामध्ये तुमच्या शुभेच्छा, तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद हे निश्चित मला बळ देतील असं मला वाटतं। आणि या जोरावरच पुढचं काम करायचे। अनेक समस्या आहेत, त्याच्यासाठी काम करायचे। सगळे मार्गदर्शक आहेतच, सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच आणि मोठी जबाबदारी आहे। कितीतरी मोठे प्रश्न आहेत इथले, युवकांचे असतील, विद्यार्थ्यांचे असतील, बेरोजगारीचे असतील, आरोग्याचे। त्याच्यावर आता नाही बोलत, कारण आज हे नेहमीच आपण बोलत असतो आणि हे पण आहे, हे सातत्याने सगळे बोलत असतात आणि याच्यावर काम करण्याची गरज आहे। आणि आपण सगळ्यांनी एकत्र आलो तर नक्कीच चांगलं काम या भागासाठी करू शकतो असा विश्वास या ठिकाणी वाटतोय। कुठेतरी सामाजिक बांधिलकी जपत पुढे काम करण्याची आज जबाबदारी वाढली असं मला वाटतंय आणि नक्कीच तुमचे ज्या अपेक्षा आणि जी स्वप्न आहेत त्याच्यासाठी मी आयुष्यभर 24/7 तुम सर्वांसाठी काम करायची तयारी आहे असं मी आज इथे विश्वासाने सांगते। अतोनात कष्ट करायची तयारी आहे। माझ्या महिला भगिनींची मला साथ मला त्या नेहमी सांगत असतात, त्यामुळे त्यांचेही मी इथे आभार मानते। सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।